आणि हे बघा माझं लेक आणि ही पुतणी आणि ह्यो बघा आपलं आमचं गावकरी होणार हो. आणि त्याच्यानंतर हे बघा आज आपली लाईव्ह रेसिपी आहे कुठली सांगा तुमका तसं थंबनेल वरून कळलाच असताना फणसाच्या कुयरीची. आता कोकणात इलू आणि फणस असतले आणि त्याच्यानंतर जर त्याची भाजी नाही खाल्लो तर त्या फणसांचा अपमान होता की नाही. म्हणून म्हटलंय आज आपण बनवूया फणसाच्या कुयरीची पूस भाजी. सर म्हणतात पूस भाजी, तुमच्या इतर काय म्हणतात ते खाली कमेंट करून सांगा. तर त्या खायतलो झटपडत. ही बघा ही आमची वर्षा वहिनी गावातली, ही माझी जाव आहे, सख्खी चुलत जाव आहे. तर ही आता ह्यो फणस साफ करून घेता. याच्यासाठी ह्यो फणस एकदम कोवळं आणा गो. हा आणि आता ह्या फणसा ही पाव म्हणतात. हे बघा एका पाव म्हणतात. ह्यो पाव काढूच असतं. ह्यो कडक भाग असता. ह्यो ठेव सारखो नाही. फक्त साफ करून ह्या जो मधलो भाग आहे ना तोच घेऊ. हे बघा यांनी आता हे असं घेतल्याने हा. आणि हे बघ हे पाव नरम नसते कडक असतील तर काढून टाकूचे नाही ग. नरम असता घेऊ शकतात ना पावासकट. हा ह्यो आपलं कच्चो कोवळं फणस एकदम. ह्याच्यानंतर आपले ह्यो बरको हा काय कापो हा काय माहिती नाही, पण जर कुयरीची भाजी तुमका करूची असत ना तर दोन्ही फणस चालतात. हा आता तुला काय बोलायचंय या ह्याच्याविषयी, हे सांगायचं हा तर सांग. हा मी विचारू. हा याची भाजी ती पहिला कधी केलेलं आहे? पूस मध्ये म्हणजे या हा म्हणजे जेव्हा फणस येतात ना तेव्हा. हा फणस पिका म्हणजे लागायला सुरुवात होत. पुरे होतात त्या. हा फणस पिकतात नंतर अजून मे महिन्याच्या नंतर फणस पिकतले ना गो. हा मग तोपर्यंत या पूस महिन्यात केली तर हा चांगलीच होता. पुढच्या नंतर एवढी खाई लागत नाही खास. चव लागत मग ते गरबिर होतात ना बुतूर, हा त्याच्यामुळे चव नाही लागत. आता हे बघा हे फणसात तसं चिक नाही आहे ना, डिंक जास्त नाही आहे ना. डिंक नाही. डिंक जास्त नाही तर तुमका जर डिंक असत ना तर तुमका हाताक वगैरे सगळ्यात तेल लावचा लागता, वेळीत सुद्धा तेल लावचा लागता आणि त्याच्यानंतर ही भाजी अशी व्यवस्थित साफ करून घ्यायची लागता. तसं आज आपण आपलं लाईव्ह स्पेशल लाईव्ह आहे. तसं आजचं लाईव्हचा दिवस नसता, आपण बुधवार आणि रविवारच करतो. पण काय झालं आता गावा गेलो, तुम्ही कमेंट करून म्हणत होता ना सरोज खया सरोज खया, तर आता झाले आठवडो. हे बघा माझ्या कलर वरून कळत गावा गेलो काय वाईट कलर जाता तसंच. आणि जो ऊन भरपूर हा पण सकाळ कोण कोण गावा गेल्यात, कोण कोण माका कुणकेश्वरच्या जत्रे गेले असतले तर तुम्ही इला असतं तर खाली कमेंट करून सांगा. कुणकेश्वरची जत्रा किती दिवस असते व? 3 दिवस ना. उद्या काहीतरी आंघोळ असते ना तिसऱ्या दिवशी. उद्या मोशीची आंघोळ सकाळी. हा आपल्या इथे सुद्धा मंदिरात उत्सव गोंधळ म्हणजे काय असतं ह्या साईडची गोंधळ करतात. कणकवलीच्या साईडची 3 वर्षांनी एकदा गोंधळ होतो नाही गो.